आजकाल पिझ्झा कोणाला नाही आवडत। पिझ्झा लहान मोठे सर्वांना आवडतो। पिझ्झा कसा बनवायचा? पण पिझ्झा बनवायच्या अगोदर आपल्याला पिझ्झा सॉस बनवावा लागेल। सर्वात प्रथम आपण कढईमध्ये 2 मोठे चमचे टाकले, 18-19 लसूणाच्या पाकळ्या टाकल्या, 1 मोठा कांदा टाकला आणि 6 टमाटे कापून घेतलेले आहे। कांदा लसूण थोडासा परतला की त्याच्यात टमाटे सोडून द्यायचे आणि टमाटे पण चांगले परतू द्यायचे 2-3 मिनिटं आणि त्याच्यानंतर ऑरेगानो, रेड चिली जेवढे पण तुमच्या घरी सीझनिंग असेल ते याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, म्हणजे चव अजून चांगली लागेल। दोन 3 मिनिटं टमाटर परतणं झालं की याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि अजून टमाटे मस्तपैकी परतून घ्यायचे। टमाटे चांगले परतले की त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं। चार मिनिटं झाले की टमाट्यावरचं झाकण काढायचं। 4 मिनिटांनी लगेच जे टमाट्याचं कवर आहे ते निघायला सुरुवात होईल, तर टमाट्याचे सर्व कवर काढून घ्यायचं। टमाट्याचे कवर काढले की 5 मिनिटं तरी चटणी पूर्ण बारीक होईपर्यंत परतून घ्यायचं। होईल तेवढी चटणी कढईमध्ये बारीक करायची, छानपैकी परतून घ्यायचं, म्हणजे जे सॉस आहे ते एकदम परफेक्ट बनेल। आता कलर येण्यासाठी आपण याच्यामध्ये मिरची पावडर टाकली, कलर काय तिखट पण येण्यासाठी। मस्त सॉस झणझणीत आणि चवदार बनण्यासाठी मिरची पावडर टाकलेली आहे। आता अजून 2-3 मिनिटं झाकण ठेवून आपण हे परतून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये टमाटो सॉस टाकलेला आहे। 2 मोठमोठे चमचे टमाटे सॉस टाकलेला आहे, म्हणजे अजून आंबटपणा त्या सॉसमध्ये येईल आणि आंबटपणा येईल म्हणून अजून थोडीशी साखर पण याच्यामध्ये टाकलेली आहे, म्हणजे आंबट गोड सॉस आपला रेडी होईल। एकदम परफेक्ट सॉस रेडी होणार आहे पिझ्झा बेसला लावण्यासाठी। अजून 2-3 मिनिटं होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर थोडं मिक्सरमध्ये बारीक करायचं, तर आपला पिझ्झा सॉस रेडी होईल। तर बघू शकता कशा प्रकारे पिझ्झा सॉस रेडी झाला। आता नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला पिझ्झाचा दाखवणार आहे मी। तर अशा प्रकारे आपण पिझ्झा सॉस बनवला आहे। पिझ्झा बनवायचा असेल तर पहिले पिझ्झा सॉस बनवून घ्या, म्हणजे पिझ्झा बनवायला सोपा पडतो।